गोंय कर्नाटकाक जोडपी म्हत्वाचो अनमोड महामार्ग फाटली 7 वर्सां सावन जैसे थंय आसा। रस्त्याच्या कामाक कळाव जाल्ल्यान ड्रायव्हरांक आनी प्रवाशांक दर दिसा व्हड अडचणींक तोंड दिवचें पडटा। पावसाच्या सुरवेकच ह्या महामार्गाची सामकीच आळण जाल्या। अनमोड महामार्गाच्या रस्त्यार डांबरी रस्तो नाच दिश्टी पडटा तो व्हड फोणकुलांनी चिखलान भरिल्लो तांबडो रस्तो, तेवूय चंद्रार गेल्ल्याचो अणभव दिवपी। गाडयेचे पार्ट्स आनी मनशांची हाडां निकळपी। खड्ड्यांचो अदमास नाशिल्ल्यान जायत्यो गाडयो रातच्या वेळार अडकतात। प्रवाशांक व्हरपी बशी पंचर जावपाचे घडणुकोय वाडल्यात। आतां हातूंत भर घालपी गजाल म्हळ्यार हत्ती पुलाचेर पावसाचें उदक सांटिल्ल्यान पायपलायन बसोवपाची मागणी जायत आसा। आतां पावस सुरू जाल्ल्यान रस्त्याची अशी स्थिती आसत जाल्यार फुडल्या कांय म्हयन्यांत परिस्थिती कितली गंभीर जातली। महामार्ग येरादारी खातीर पुरायपणान बंद जावचे पयलीं राष्ट्रीय महामार्ग खात्यान हो रस्तो सुरक्षीत करपा खातीर बेगोबेग उपाय काडचे अशी ड्रायव्हर आनी प्रवाशांची खर मागणी आसा। अनमोड हायवेचेर थांबिल्लें काम आनी पावसाच्या वेळार वाडत वचपी प्रस्न आतां प्रशासन जागो जातलो काय ना हो एक मुखेल प्रस्न आसा। काय झालं म्हटलं बाई? पंचर झालंय, रस्तो काम पाड झाला हां एक लागून पंचर झाला आणि ते फास्ट झाला। हां आता पंचर काढले तुम्ही? दुसरी टायर काढले, हां दुसरी टायर लावता, दुसरी टायर चेंज केल्यात आम्ही। हां हा जो गोवा बेळगाव महामार्गावरील जो हत्ती ब्रिज, जो अर्धवट हत्ती ब्रिज आहे, या ठिकाणी पाणी साठलेलं दिसतं। इकडे पाणी साठलेलं आहे आणि प्रत्येक वेळा सांगितलं इकडे पाईप घालायला पाहिजे, कारण इकडे पाणी साठणार, त्यामुळे पावसाळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे। प्रत्येक वेळा सांगून इकडे कोणत्याही प्रकारचे पाईप घालण्यात आले। आज या ठिकाणी साधारण 2 फुटाचे खड्डे पडलेले आहेत आणि त्यामुळे इकडे वाहने सुद्धा अडकून पडत आहेत, काही बसेस पंचर होत आहेत। त्यामुळे वाहनधारकांना एवढा त्रास व्हायला, त्याच्याबरोबर प्रवाशांना पण एवढा त्रास व्हायला लागला। एवढं सांगून याकडे दुर्लक्ष केलं, फक्त मेंटेनन्स करतो म्हणतात। मेंटेनन्सच्या नावाखाली फक्त जनतेला फसवत आहेत। त्यामुळे या पुढे तरी अजून पावसाळा सुरू झाला नाही सारखा, आजच 4 दिवस झाले पाऊस सुरू झाला, तर आज ही परिस्थिती आहे आणि पुढे पावसात काय हा रोड बंद होण्याची स्थिती आहे। त्यामुळे NH विभागाला सुद्धा सांगून NH विभाग पूर्णतः दुष्काळ जे याकडे दुर्लक्ष करत आहेत, कारण इकडे जर पाईप जर घातले ना या ठिकाणी पाणी साठणार नाही अशी परिस्थिती आहे आणि पाणी साठल्यामुळे पूर्ण वाहतूक कोंडी होणार। तर रात्रीच्या वेळी तर पूर्णतः वाहतूक कोंडी होते, या ठिकाणी वाहन एखाद्या अडकून पडा वाहतूक कोंडी होते। त्या लावून या पुढे तरी NH विभागाने याकडे लक्ष देऊन जे कॉन्ट्रॅक्टर आहे, जो मेंटेनन्स करणारा कॉन्ट्रॅक्टर आहे, सध्या आता मेंटेनन्स हा म्हात्रे नामक कॉन्ट्रॅक्टरकडे आहे। त्यानंतर हा ब्रिज बनवणार अशोका नामक जो कंपनीकडनं ब्रिज बनवणार आहे, तोवर तरी या ठिकाणी खड्डे बुजवण्यासाठी प्रयत्न करून या ठिकाणी पाईप घातल्यास मोठी समस्या आहे, ज्या ठिकाणी मोठी समस्या उद्भवती सॉल्व्ह होणार आहे। गोमंतक टीव्ही खातीर निखिल असुकर।